यदुनाथ पुरुषोत्तम पाटील सूर्यवंशी क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळाचा विद्यमान अध्यक्ष आहे आणि आमची जी ही संस्था आहे हे 1914 साली स्थापन झालेली आहे आणि आमचे हे वरती आहेत आद्य संस्थापक आहेत, आद्य सहकारी आहेत आणि या आद्य संस्काराने हे जे रोपटं लावलं आहे त्याचं आज आम्ही संगोपन करतोय आणि आमची जवळजवळ 114 गावं समाविष्ट आहेत आणि आमचा जो परिसर आहे तो डहाणू, पालघर, वसई, ठाणे, पुणे आणि मुंबई असे स्थित आमचे जे स्थानिक समाज बांधव आहेत ते आमच्या या कार्यक्षेत्रामध्ये येतात आणि आमच्या समाजाची 11 गट आहेत आणि 11 गटामध्ये आमची जवळजवळ 114 गावं आहेत. 114 गावांचं मी आज प्रतिनिधित्व करतोय. आमचे हे एक वार्षिक अहवाल निघतो. हा वार्षिक अहवाल आम्ही दरवर्षी आमचं 11 गट असल्यामुळे 11 गटामध्ये आमचं अधिवेशन होते आणि प्रत्येक गटाचा 12व्या वर्षानंतर नंबर येतो आणि आमचे उपक्रम जे आहेत ते उपक्रम आमचे शैक्षणिक विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, आम्ही गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देतो. तसेच विद्यार्थी गुणगौरव, जे समाजामध्ये विद्यार्थी गुण प्राप्त असतात त्यांचा आम्ही गुणगौरव करतो. यावेळी नामांकित असे आम्ही मान्यवर बोलवतो. यावर्षी आम्ही या पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर इंदुराज दाखड यांना मार्गदर्शक म्हणून बोलवलं होतं आणि त्यांनी विद्यार्थ्यांना सुंदर असं मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. तर तसेच आम्ही क्रीडा, क्रिकेट आणि बौद्धिक स्पर्धेचे सुद्धा आयोजन करतो. महिला मेळावा आयोजित करतो आणि सोबत जे आमचे दाते आहेत त्यांचे स्मृती दिन आम्ही साजरे करतो. असे आमचे वार्षिक उत्पन्न आणि वर्षातून एकदा आमचं जे अधिवेशन होते, मेच्या सुरुवातीला अधिवेशन होतं. कोकणमध्ये आम्हाला हे जे यावर्षी प्रथमच आयोजनामध्ये आम्हाला सहभाग करून घेतलाय आणि संजय यादवराव साहेब आमचे जुने सहकारी आहेत, मित्र आहेत आणि आमचे आदर्श समाज म्हणजे खूप आदर असतो आम्हाला त्यांना. त्यांच्यासोबत असणारे आमचे मित्र, आमचे सहकारी आणि आमचे समाज बांधव प्रशांत पाटील हे पण आमच्याला सहकार्य करतात. तसेच पीटी पाटील सर असतात आणि इतर सगळे आपले जे सहकारी आहेत त्यांनी खूप खूप मोलाचं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.